आजही 24 तास एक पाऊल पुढे। सवाल हक्काचा। सांगली मधल्या निवृत्त शिक्षकांची समस्या तशी साधीच, पण ती सोडवायला शिक्षण मंडळ वेळखाऊपणा का करतंय हे कळायला मार्गच नाही। गेल्या 3 वर्षांपासून हे शिक्षक पालिकेत हेलपाटे मारून थकले, पण त्यांचं काम काही होत नव्हतं। 6व्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम 625 शिक्षकांना अजूनही मिळालेली नाही। अखेर या शिक्षकांनी हेल्पलाईनकडे दाद मागितली। आयुष्यभर विद्यार्थी घडवायचे आणि आयुष्याच्या संध्याकाळी सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष करणार हे जणू समीकरणच झालंय। आम्ही बोलतोय शिक्षकी पेशा करणाऱ्यांबाबत। सांगलीतल्या कुपवाडमध्ये राहणारे मधुकर गुरव गेल्या 3 वर्षांपासून पालिकेत हेलपाटे मारतायत, पण 6व्या वेतन आयोगानुसार त्यांना फरकाची रक्कम अजूनही मिळालेली नाही। पालिकेनं त्यांची एकट्यांची रक्कम थकवली असं नाही, तर जवळपास 625 शिक्षकांची फरकाची रक्कम पालिकेनं थकवली आहे। सुमारे 5 कोटींची ही रक्कम आहे। निवृत्त मुख्याध्यापक मधुकर गुरव यांनी सांगली महापालिका शिक्षण मंडळाच्या शाळेत शिक्षक आणि त्यानंतर मुख्याध्यापक म्हणून काम केलं। 2003 पालिका क्रमांक 1 ते निवृत्त झाले। निवृत्तीनंतर मिळालेल्या पैशातून सुखाचं जीवन जगता येईल अशी त्यांची अपेक्षा मात्र फोल ठरली। उतार वयात त्यांना सतत पालिकेत हेलपाटे मारावे लागतात। 2006-2010 या काळातल्या 6व्या वेतन आयोगानुसार गुरव यांना फरकाची 30,000 रुपये रक्कम मिळणं अपेक्षित होतं। त्याचनुसार इतर 625 शिक्षकांनाही ही रक्कम मिळालेली नाही, तेही पालिकेत हेलपाटे मारतात। एवढंच नाही तर 2010 इतर 70 शिक्षकांना पीएफची रक्कमही अजून मिळालेली नाही। याबाबत या सगळ्या शिक्षकांनी कित्येकदा आंदोलनं केली, पण कुणालाही या निवृत्त शिक्षकांकडे लक्ष द्यायला वेळच नाही। पालिका सचिव शिक्षण मंत्री लोकायुक्तांपर्यंत तक्रारी करूनही या शिक्षकांना कुणीही दाद देईना। आम्ही वारंवार त्यांना विनंत्या केल्या, अर्ज केले, निवेदनं दिली, अगदी राज्यपालांच्या पासून मुख्यमंत्र्यांच्या पासून सगळ्यांना निवेदनं दिली, कुणाकडूनही कसलाही प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही। आणि आज अखेर आम्ही तिथं रोज 12 ते 5 या वेळामध्ये दोघं चौघं शिक्षक घंटानाद करतोय। 650 लोकांचा 6वा वेतन आयोग 1/1/2006 फरक रक्कमा थकीत आहेत। 50% रक्कम शासनाने दिलेली आहे, 50% रक्कम महापालिकेने द्यायची ती दिलेली नाही, त्यामुळं लोकांना निम्म्या रक्कमा मिळालेल्या आहेत। आम्ही सेवानिवृत्त लोकांना आम्हाला जास्तीत जास्त पैसे आमच्या आजारपणासाठी म्हणजे दवाखान्यासाठी खर्च होतात आणि यासाठी आम्हाला ते पैसे कमी पडतात, तर ताबडतोब शासनानं याच्यात लक्ष घालून सर्वांना या फरक रक्कमा द्याव्यात। अखेर गुरव यांनी झी हेल्पलाईनकडे दाद मागितली। याबाबत हेल्पलाईनच्या टीमनं थेट गाठलं ते महापौर इद्रिस नायकवाडी यांना। नायकवाडी यांच्यातल्या मुजोरपणाचं दर्शन हेल्पलाईनच्या टीमला इथे झालं। कॅमेऱ्यासमोर बोलायला नायकवाडींनी नकार दिला। महापौरांच्याच पावलावर पाऊल टाकत आयुक्त संजय देगावकर यांनीही कॅमेऱ्यापुढे बोलणार नाही असं जाहीर केलं, पण शिक्षण मंडळानं मात्र शिक्षकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याचं आश्वासन दिलं। आम्ही शिक्षकांच्या मागणीसाठी म्हणून मागं सुद्धा ज्यावेळी शिक्षकांनी मोर्चा काढला त्यावेळीसुद्धा त्या मागणीला आम्ही पाठिंबा दिला आहे। आणि सेवानिवृत्त असू देत किंवा शिक्षक असू देत यांची प्रत्येक बाब जी महापालिका देणार आहे ती त्यांनी द्यावी ह्या मताची आम्ही शिक्षण मंडळ म्हणून ठाम आहे। शिक्षण मंडळाच्या सभापतींनी तर आश्वासन दिलंय, पण हेल्पलाईनची टीम या शिक्षकांची फरकाची रक्कम त्यांना मिळतीये की नाही याकडे लक्ष ठेवून राहणार आहे, कारण सवाल शिक्षकांच्या हक्काचा आहे। झी हेल्पलाईनसाठी सांगलीहून रवींद्र कांबळेसह ब्युरो रिपोर्ट मुंबई। झी 24 तास एक पाऊल पुढे।